नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे। आता मकर संक्रांती सण जवळ आलेला आहे, तर त्यानिमित्त आपण मकर संक्रांतीसाठी काही तिळाच्या वड्या नाहीतर लाडू असं आपण बनवत असतो। तर आज आपण तिळाच्या वड्यांची रेसिपी बघणार आहे। त्याआधी रेसिपी चालू करण्याच्या आधी तुम्हा सगळ्यांना माझ्याकडनं मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा। आज आपण तिळाची वडी बनवणार आहे, तर त्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे इथं। तर सगळ्यात आधी आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत, तर त्यासाठी मी इथे 1 वाटी तीळ घेतलेले आहे, तर ते आता आपण भाजून घेणार आहे। तीळ हे आपल्याला मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचे आहेत। तीळ भाजत असताना चमचा असा अधूनमधून आपण चालवत राहायचा, म्हणजे तीळ खालून करपत नाहीत, तीळ बुडी लागणार नाही, त्यासाठी आपण असं चमच्याने हे तीळ मिक्स करत राहायचे। असे तीळ असे छान खमंग भाजून घ्यायचे आहेत, जास्त पण असे काळपट होऊ द्यायचे नाहीत। गॅसची फ्लेम मीडियम ठेवल्यामुळे आपले तीळ हे छान भाजतील आणि करपणारही नाहीत। आपल्या तिळाला आता कलर बदलायला सुरुवात झाली आहे, त्याचा कलर आता बदललेला आहे, म्हणजे आपले तीळ हे छान भाजले जात आहेत। तीळ भाजत असताना तिळाला असा आवाज येतो, मोहरी कशी आपली तडतडते तशाच पद्धतीने तिळाचाही आवाज येतो तडतडण्याचा। तेव्हा आपण समजून जायचं की आपले तीळ हे छान आता भाजले गेलेले आहेत। तुम्ही पाहू शकता आता इथं तिळाचा पूर्ण कलर बदललेला आहे आणि तीळ छान भाजलेले आहेत आपण। तर आता इथं गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे तीळ एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत। वड्या बनवण्यासाठी मी इथे एक पोलपाट घेतलेला आहे, तर याला तेलाने किंवा तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे, म्हणजे तेल किंवा तूप असं लावून घ्यायचं आहे पूर्ण पोलपाटाला, म्हणजे जेव्हा आपण वड्या पाडू तेव्हा त्या याला चिकटणार नाहीत। तर पूर्ण पोलपाटाला मी इथं तूप लावून घेतलेलं आहे अशा पद्धतीने। त्याचबरोबर इथं एक मी लाटणं घेतलेलं आहे, त्याला देखील असं तूप लावून घ्यायचं आहे। आता याला आपण तूप लावून घेतलेलं आहे, त्यानंतर वडी बनवायची आहे। तर आता हे एका साईडला ठेवायचं आहे पोलपाट आणि लाटणं। आता आपण गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, यामध्ये 1 चमचा तेल किंवा तूप टाकून घ्यायचं आहे। तर मी इथं 1 छोटा चमचा तूप टाकून घेणार आहे। तूप थोडं गरम होऊ द्यायचं आहे। त्यानंतर इथं मी 1 वाटी गूळ घेतलेला होता, हा चिक्कीचा गूळ घेतलेला आहे मी, असा फोडून घेतलेला आहे। तर तो यामध्ये टाकायचा आहे तुपामध्ये। आणि गॅसची फ्लेम इथं लोच ठेवायची आहे आणि हा गूळ आपला वितळू द्यायचा आहे त्याचं पाणी होईपर्यंत। आपण आधीच पोलपाटाला तूप लावून घेतलेलं आहे, कारण ऐन वेळेला आपली घाई होत नाही वड्या पाडताना, त्यासाठी ती प्रोसेस आपण आधीच केलेली आहे। आता इथं आपल्या गुळाचं पाणी होत आहे। इथं आपल्या गुळाचं पाणी झालेलं आहे, पूर्ण गुळ हा वितळलेला आहे। आता हा गूळ आपला विरघळलेला आहे, तर आपण यामध्ये जे भाजलेले तीळ होते ते घालून घेऊया आणि हे सगळं मिक्स करून घेऊया यामध्ये। अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करून घ्यायचे आहे तीळ। आता हे मिश्रण आपण पोलपाटावर काढून घ्यायचं आहे। आणि हे एकसारखं असं पसरवून घ्यायचं आहे इथं। लाटण्याच्या साहाय्याने हे आपल्याला असं पसरवून घ्यायचं आहे। इथं आपण हे मिश्रण सगळं पोलपाटावर टाकलेलं आहे, लाटण्याच्या साहाय्याने आपण असं हे पसरवून घ्यायचं आहे। किंवा तुम्ही थंड पाण्याचा हात घेऊन हाताने देखील असं थापू शकता।
असं हे सगळं मिश्रण आपण एकसारखं पसरवून घेतलेलं आहे। तर आता आपण याच्या वड्या पाडून घेऊयात। याच्या वड्या मी सराट्याच्या साहाय्याने अशा पाडून घेणार आहे। या वड्या जेव्हा गरम असतं हे मिश्रण तेव्हाच पाडून घ्यायच्या आहेत, नंतर हे थंड झाल्यावर याच्या वड्या पाडता येत नाहीत। आणि ह्या पटकन होतात पण आपल्याला याला पाक बनवायची पण गरज पडत नाही, लगेच तयार होतात या वड्या, अशा पटकन जमतात। तर या पद्धतीने मी सगळ्या वड्या या पाडून घेतलेल्या आहेत। तर आता आपण या प्लेटमध्ये काढून घेऊयात। संक्रांती स्पेशल आपल्या तिळाच्या वड्या इथं तयार झालेल्या आहेत। अगदी सोप्या पद्धतीने ह्या तयार होतात, याला पाकाचीही गरज पडत नाही। तुम्ही नक्की ट्राय करा। तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा। आवडली असेल तर लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।